a game. It's a rich thing. हाय जय मी मंडळी, कशी आहे सगळी? मस्त ना. छाया किचन फूडमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बुद्ध पौर्णिमा निमित्ताने खीर बनवणार आहोत आणि तेही तांदळाची. चला तर मग आपण त्याचं साहित्य पाहू. साहित्यामध्ये इथे आपण 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे आपण आता गरम करायला ठेवणार आहोत. आता आपण 1 लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण दुसरं साहित्य पाहून घेऊया. इथे मी राशनचे 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि भिजत घातलेले आहेत. याच्यामध्येच विलायची भिजत घातलेली आहे. विलायचीचे वरचे साल आपण काढून घेणार आहोत आणि आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे, अमूल बटर घेतलेलं आहे. हे लागेल इतपतच आपण टाकणार आहोत. थोडे मनुके घेतलेत, थोडे चारोळे घेतलेत, थोडे काजू घेतलेत, थोडे बदाम घेतलेत आणि हे मिल्क मेड घेतलेलं आहे आपण. आता आपण हे काजू बदाम बारीक करून घेऊया दूध आपलं गरम होईपर्यंत. दूध आपलं गरम होत आलेलं आहे. आपण आता साखर घालणार आहोत घेतलेली. आता हे आपले काजू बदाम कट करून घेतलेले आहेत. आपण हे भाजून घेऊन मिक्सरला याला लावणार आहोत. बारीक गॅसवरच आपण याला चांगले मस्त असे भाजून घेणार आहोत. आता आपले चांगले मस्त असे गुलाबी गुलाबी भाजून झालेले आहेत ड्रायफ्रूट. तर आपण याला काढून घेणार आहोत. तर मनुके भाजून घेणार आहोत. मनुके पण हलक्या स्वरूपातच भाजून तर काढून घेणार आहोत. तर चारोळे टाकणार आहे मी भाजून. तर काढून घेऊया. चारोळ्याला जास्त नाही भाजायचं, थोडंसं हलक्या स्वरूपाचं. आता आपण 2 चम्मच अमूल बटर टाकणार आहोत दुधामध्ये आणि मस्तपैकी असं उकळून घेणार आहोत. आता विलायचीचे वरचे साल काढून घेतलेले आहेत आणि आता आपण हे मिक्सरमध्ये लावून घेणार आहोत. तांदूळ आणि हे विलायची पण त्याच्यासोबतच मिक्स करून आपण वाटून घेणार आहोत. आणि ही 1 वाटीची भरपूर अशी खीर होते. हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालणार आहोत आपण. आता हे आपले मस्तपैकी बारीक करून घेतलेलं आपण. याच्यामध्येच आपण काजू बदाम चारोळे बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. आपण काजू बदाम चारोळे बारीक करून घेतलेत. ते याच्यामध्येच आपण तांदूळ आणि विलायची बारीक केले त्याच्यामध्येच मिक्स करणार आहोत. आता हे आपण मनुके भाजलेले ते टाकणार आहोत आणि मिल्क मेट आहे हे टाकणार आहोत त्याच्यामध्ये. याला मस्तपैकी असं हलवून घेणार आहोत. चव येण्यासाठी फक्त आपण चिमटभर मीठ टाकणार आहोत त्याच्यामध्ये. मीठ टाकणार आहोत चिमटभर. आणि हे मिश्रण आहे ते आता आपण बारीक करून घेतलेलं ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. असं हलवत राहायचं. ते बारीक ह्याच्यावर मस्तपैकी आपण 1 उकळी येऊ देणार आहोत त्याला. याला ना असं सारखं हलवत राहायचं, नाही तर खाली लागतं. आणि तुम्हाला जर जास्त गोड हवं असलं तर आणखी साखर टाकू शकतात, दूध टाकू शकतात. तर मस्तपैकी अशी आपली खीर रेडी झालेली आहे.
तर काढून घेऊया. थोडीशी आपण काजू बदाम टाकणार आहोत त्याच्यात, 4 ओळे मस्त ब्राऊन केले. अशा प्रकारे आपली खीर रेडी झालेली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर आता बाय.